करून काढून आता ते आपल्या शेतात आहे. आपल्या शेतातलं आपण खातोय, वेगळाच आनंद आहे. किचन गार्डन मधल्या खूप साऱ्या भाज्या तयार आहेत आणि आपण आज त्याचं हार्वेस्टिंग करू शकतो. तर आय एम व्हेरी एक्सायटेड, कारण की मी ह्या भाज्या म्हणजे तोडण्यासाठी किंवा हा दिवस हार्वेस्टिंगचा पाहण्यासाठी मी खूप जास्त कष्ट पण केलेले आहेत आणि खूप जास्त वाट पण बघितलेली आहे. जे मला आधीपासून फॉलो करतात त्यांनी तर पाहिलं असेल की मी लिटरली सीड्स आणल्या, त्याच्यापासून त्याची छोटी छोटी घरामध्ये रोपं तयार केली. नंतर ती रोपं थोडी मोठी झाल्यावरती मी ती बाहेर शिफ्ट केली आणि त्याच्या आधी मी किचन गार्डन मी आणि चेतननी मिळून बांधलं आणि मग ती रोपं तिथे वाढली, झाडं मोठी झाली आणि त्याला आज फायनली सगळी भाज्या आलेल्या आहेत आणि त्या भाज्या तोडण्यासाठी रेडी आहेत. ह्याच्यापेक्षा एक्साइटमेंट कसली असू शकते. आणि सगळ्या ऑर्गॅनिक भाज्या आहेत त्याचा तर वेगळाच आनंद आहे. मी खूप जास्त एक्साइटेड आहे. आता एक मोठा असं ताट वगैरे काहीतरी घेते जेणेकरून आपण ज्या तोडलेल्या भाज्या आहेत त्या त्याच्यामध्ये मस्त ठेवता येतील. मी खूप जास्त एक्साइटेड आहे, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरनं आणि माझ्या बोलण्यावरनंच कळत असेल. चला तर मग लवकर ताट घेते, बाहेर जाते आणि आपण मिळून हार्वेस्टिंग करूया. चला मग जायचं का हार्वेस्टिंग करायला आपल्या शेतामध्ये? हो, मी हे ताट घेतलंय. ताट म्हणजे परातच घेतली आहे कारण की एक जी झुकीनी आहे ना ती खूप जास्त मोठी आहे आणि आय डोंट नो, मी आज हा व्हिडिओ शूट करत असताना माझा हसू थांबणारच नाहीये कारण की आय एम व्हेरी एक्सायटेड. मी या दिवसाची खूप जास्त वाट बघितली आहे. तर आपल्याला ना कात्री घ्यावी लागेल एक, राईट? हा, छोटी कात्री लागेल. ते हे प्लकर आहे ना आपल्याकडे, ह्यानी करू? हा, त्यानी कर. आणि इथे सियाना आणि शौर्य पण खेळतात आणि सियानानी पण मला हे गार्डन करताना बिल्ड करताना खूप जास्त हेल्प केली आहे आणि तिला पण असं म्हणजे त्याच्याबद्दल एक्साइटमेंट आहे की आपण आपल्या गार्डन मधल्या भाज्या खाणार, हो ना सियाना? तर ही आता तिचं म्हणणं आहे की ती हे परत पकडणार आहे आणि मम्मा कट करणार आहे भाज्या, हो ना सिया? कुठून सुरुवात करायची? पहिले दाखवूया आपल्याकडे काय काय आहे तर इथे आहेत आपल्या मिरच्या, खूप साऱ्या मिरच्या आलेल्या आहेत तर त्या तोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे वांगी आलेली आहेत, ढबू मिरच आलेल्या आहेत, टोमॅटो आलेले आहेत आणि अजून झुकीनी आलेल्या आहेत, भरपूर भाज्या आलेल्या आहेत. तर आता आपण स्टार्ट करूया. पहिले मिरची कट करते. मला ना इतकं इमोशनल व्हायला झालंय की माझ्या मनामध्ये ते गाणं कभी आय डोंट नो व्हाय बट दॅट कनेक्ट्स मी. तर इथे आहे आपली फर्स्ट मिरची. तर या तीन मिरच्या काढलेल्या आहेत, अजून इथे पण एक आहे. तर ह्या इथे आहे ना, कुठे बघू दिसतच नाहीये, पानामध्ये लपल्यात. तर ह्या आहेत आपल्या मिरच्या आणि ह्याला म्हणतात हॅलापिनो पेपर्स आणि या इथे कॉमनली बघायला मिळतात. ज्या इंडियन मिरच्या असतात त्या वेगळ्या असतात आणि ह्या मिरच्या वेगळ्या असतात. ह्या पण तिखट असतात तेवढ्याच. त्याच्यानंतर वांगे. तर इथे बघू शकता तुम्ही वांगे किती छान आलेत. तर हे आहे आपलं फर्स्ट वांग. आणि इथे आहे आपलं दुसरं. आय नो, होममेड व्हेजिटेबल्स आपण घरात बनवल्यात सगळ्या. या हे आपलं छोटस फार्म आहे ना, छोटं शेत आहे आपलं. हे
एवढं वजन झालंय की ते झाड पूर्ण झुकलंय. तर आता हा जो असा रेड होणारा टोमॅटो आहे तो काढू की ग्रीन टोमॅटो काढू? ग्रीन काढ. ग्रीन काढू का? हो ग्रीन काढ. इथे मध्ये ग्रीन पण आलेत. हां त्या बाजूला पण भरपूर आहेत ग्रीन टोमॅटो. हाउ अबाउट द ग्रीन वन्स? दे आर सो नाइस कलर. दे आर माय फेवरेट कलर. ग्रीनच काढ ना. ग्रीन काढू. ओके मग इकडच्या झाडाचे काढते हे पूर्ण, कारण की वाकलंय झाड पडतंय. हो मग हे ग्रीन टोमॅटो काढून घेते. ठीक आहे. मराठीत बोलायचं ना सीएन आपण. तर आता इथे आहे ढबू मिरची. तर ही ढबू मिरची पण कट करून घेते, कारण की काय होतंय या ढबू मिरचीमुळे बाकीच्या ढबू मिरची हे होत नाहीये, तर वाढत नाही येत नीट. तर ही ढबू मिरची, अ लिटल बेल पेपर, हो की नाही? आणि या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या ऑर्गॅनिक भाज्या आहेत. आणि जेव्हा आपण असं बनवतो किंवा जेव्हा आपण असं सगळं त्याच्यावरती मेहनत करतो आणि मग शेवटी आपल्याला फळ मिळतं म्हणतात ना, ते तसं आहे. आणि शेतकरी किती म्हणजे किती मेहनत करत असतील हे आपल्याला आत्ता कळतंय. म्हणजे मला तरी आत्ता एकदम रिअलाइज झालंय, आपल्याला खूप सोपं असतं सुपर मार्केटमध्ये जायचं किंवा भाजीवाल्यांकडे जायचं, भाज्या विकत घ्यायच्या, 2 मिनिटात पैसे द्यायचे आणि झालं. त्याच्या मागे एवढी मेहनत लागते, एवढं सगळं लागतं, हे आपल्या डोक्यात सुद्धा येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं भाजीवाल्यांकडे जेव्हा म्हणजे आपण जाऊ तेव्हा ते जे पैसे मागतात त्या पैसे ते पैसे देऊन टाकावे त्यांना, कारण की त्यांची खूप जास्त मेहनत असते. मी 1 वर्षच हे केलंय तर मला हे रिअलाइज झालंय. तर मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचंय की जर भाजीवाल्यांनी 4-5 रुपये किंवा काहीही 50 रुपये थोडे जास्त मागितले देऊन टाका, कारण की ते पण खुश होतात आणि त्यांची खूप जास्त मेहनत असते. तर चला त्या नोटवरती आपण आता झुकिनी कट करून घेऊया. आणि पहिले झुकिनी बघा केवढी मोठी आली आहे. ते बघा झुकिनी म्हणजे फुल वाढली आहे. खूपच मोठी झाली आहे. खूप मोठी झाली झुकिनी. ती आता कट करून घेते कारण की मग त्याच्यामुळे दुसऱ्या झुकिनी छान वाढतात. जनरली झुकिनी वगैरे असे जे असतात ना फ्रुट्स, ते तुम्ही जेवढे कट कराल तेवढे नवीन जास्त ग्रो होत राहतात. तर मी आता कट करते. माझी फर्स्ट टाइमच झुकिनी आहे कट करायचं. हे आय डोंट नो, ट्विस्ट केलं तर तुटतं म्हणतात. दिस इज गोना बी सो हेवी फॉर मी. या केवढी मोठी झुकिनी आहे. वी हॅव टू वॉश इट ऑफ. अच्छा हा एवढ्या साईजच्या बघितलेल्या आहेत. ही पण आपण कट करून घेऊया. दिसते? हो दिसते. ट्विस्ट करून काढून घे. एवढ्या साईजच्या तर कॉमनली आपण बघितले. हा एवढ्या साईजचे बघितलेले. ही म्हणजे जंबोच आहे. ये ये वी गॉट अ जायंट झुकिनी. कॅन आई होल्ड इट? काय आनंद आहे ना. डिफरेंट आहे, डिफरेंट आहे. तर आय होप मला जितका ह्याच्यात ना आनंद मिळतोय, जॉय मिळतोय हे सगळं करताना, तर तेवढाच तुम्हाला पण मिळत असेल म्हणजे हा व्हिडिओ बघताना. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की ह्याच्या आधी तुम्ही काही ग्रो केलंय का, किंवा तुम्ही फार्मर बॅकग्राऊंडमधनं आहात का, म्हणजे शेतकऱ्याच्या फॅमिलीमधनं बिलॉंग करता का. तर ह्या सगळ्या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला वाचायला खूप आवडेल. आणि शेअर करा तुमचे थॉट्स सगळ्यांबरोबर. तर असं आपलं हार्वेस्टिंग आज डन आहे का? काकडी इथे आलेली आहे पण ती अजून एवढी मोठी नाही झाली की ती कापू शकतो. तर ती आपण नेक्स्ट हार्वेस्टिंग साठी ठेवूया. पण आय थिंक आजचा आपला हार्वेस्टिंग एवढा आहे. हा सिया ना दाखवा काय काय आहे. सांग सिया. झुकिनी. आणि टोमॅटोज. हा हे सगळं धुवून घेतो. शौर्याचा दंगा चालू आहे ऍज युजुअल. पण मी म्हणलं पहिल्यांदा थोडं हे धुवून घेते सगळ्या भाज्या आणि मग आतमध्ये घेऊन जाते. पहिले ताटच धुते. वा
I'm sorry. मग चेतन, ऑर्गेनिक भाज्या आहेत, आज कुठली भाजी करायची आहे? मला तर वाटतं ग्रीन टोमॅटोची आपण चटणी करू आणि वांग्याची भाजी करू आणि झुकिनीचं आय डोंट नो, तू ठरव. मी सांगू? हां सांगा. आय थिंक आपण वांग्याची भाजी करूया. ठीक आहे. त्याच्यानंतर तू म्हणतोस तसं टोमॅटोची चटणी करते. ठीक आहे. आणि झुकिनीची ना मी भाजी करते. अरे बाप रे. एकदम मेनू पडतो का शौर्य? मेनू आजचा एकदम ऑर्गॅनिक, हेल्दी आणि क्लीन इटिंग. ओके. आणि भाकऱ्या त्याच्यासोबत. येस. तू तुला वॉश करायचंय, तिला सारखं हे धुवायचे भाज्या. हो ना, किती छान भाज्या आल्यात ग तू. तर पहिले आपल्या घरी कधी कुठलंही धान्य आलं किंवा काही आलं तरी आपण देवासमोर ठेवतो. सो मी थोड्या वेळ या सगळ्या भाज्या इथं ठेवणार. मग अशाच आमच्या घरी छान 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 भाज्या येत राहू दे. जय बाप्पा. झालेत का ग? हो झालेत. इथे ना हे मेक्सिकन आंबे आणले होते आम्ही. बरेच दिवस झाले ना? बरेच दिवस झाले, एक दोन आठवडे झाले आता. बरेच झाले, पण तेव्हा ते पिकलेले नव्हते आणि आता सगळे एकदम पिकलेत. तर आता ह्याचं लवकर आमरसोप किंवा काहीतरी करून टाकू. पण आता ना मी सियाना शौर्यला थोडं खायला देते चिरून, आणि दोघांना पण खूप आवडतात आंबे. आणि आता इंडियामध्ये तर आंब्याचा सीझन संपलाय, पण इथे आता हे मेक्सिकन आंबे आलेत इंडियन स्टोअर मध्ये. दिसायला तरी छान छान आहे आणि सगळे ना गोड झालेत आता. हो मस्त. त्यामुळे आता सिया शौर्यला देते आंबे खायला. आणि इथे तुम्ही बघू शकता केवढे आंबे आहेत. आता एक दिवशी मला आमरसच करावा लागेल. कस वाटतंय मग? माझे तुम्ही चोरून आंबे खाता नाही कसे? सगळ्यात कोया सगळे संपवल्या वाटत. मुलांना चांगले चांगले फोडी दिल्या. कोय मध्ये पण मजा असते. आणि इथे कोय खाते. कोय खाण्यात वेगळीच मजा असते. लहानपणी आम्हाला कोय खायला द्यायचे. आय नो. खूप आणि पूर्ण ड्रेस आणि सगळं आंब्याने. तर आत्ताच आमचा मँगो ब्रेक झालेला आहे आणि त्याच्यानंतर म्हणलं आता भाजी करायला घेऊया, कारण की मग मुलांना पण भूक लागते 7 दरम्यान. त्यामुळं तर आता वांगी पहिले कापून घेते, चिरून घेते. हे बघा चेतन, आतून वांगे. एक पण बी नाहीये. नाही का आपण जेव्हा रेस्टॉरंट आहे रेस्टॉरंट म्हणतो इंडियन स्टोअर मधून आणतो आतमध्ये केवढ्या बिया असतात. बिया भरलेल्या असतात. झून असतात ना. हो आपण असं फ्रेश खातोय आज. हो ऑर्गॅनिक फ्रेश. लिटरली आता झाडावर न तोडले आणि आता खातो. मस्त आहेत एकदम. आपण टोमॅटो पण चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे. मला हे किती दिवसांपासून करायचं होतं, रादर किती वर्षांपासून. भाजी चिरताना असं म्हणजे हसू थांबत नाहीये तुझं. आय नो. मी तेच म्हणूनच मी सुरुवातीलाच व्लॉग मध्ये सांगितलं की आजच्या व्लॉग मध्ये माझ्या चेहऱ्यावरती नुसता आनंद, हसतच राहणार मी. कारण की मला खूप वर्षांपासून करायचं होतं. पण आधी आम्ही खूप छोट्या अपार्टमेंट मध्ये राहायचो, तर तिथे एवढी जागा नव्हती. पार्टी होम होता मोठा, म्हणजे टेरेस होती छोटी अशी म्हणजे घराला, पण त्याच्यामध्ये बिलकुल ऊन यायचं नाही. सो मी खूप त्या टोमॅटोची झाडं लावली म्हणजे प्रत्येक उन्हाळ्यामध्ये, पण कधीच अशी ती छान बहरली नाहीत किंवा काहीच नाही. त्यामुळे असं म्हणजे मला असं झालेलं कधी आम्ही नवीन घर घेतोय, कधी मस्त ऊन पडतंय आणि मी झाडं लावतेय, आणि म्हणून मग आज आनंद. चला मी करून घेते आता पटापट. बघा शौर्यचं म्हणणं आहे की मी त्याला कडेवर घेऊन सगळा स्वयंपाक करायचा, त्याला खाली उतरायचं नाहीये. का रे शौर्य? चटका बसेल ना शौर्य. गरम बघ केवढ्या आहेत गोष्टी. हा कशा गोष्टी गरम आहेत, कसं करायचं बरं? थोड्या वेळ, मग मला थोडा वेळ दे. ओके. काय ऐकायचंच नाहीये? काय ऐकतच नाहीये, खाली ठेवलं तर रडतोय शौर्य. चल मी घेऊन बसतो तुला. नाहीच ऐकायचं. पण इथे भाजी होतीये तर म्हणलं आता आपली वांगी जी आहे ती टाकून घ्यावी.
इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया लाईफ. हो ना, इथे माझं हे चटणीचं पण तयार आहे आणि ते आता थोडं थंड होऊ देणार. बाकी सगळं भाजून वगैरे घेतलेलं आहे आणि इथे भाजी होती आहे त्यामुळे म्हणजे ऑलमोस्ट डन आहे. एक वाफ आले की होऊन जाईल. आणि आता इथे मी बनवतीये झुकिनीच्या भजा. सो ऍक्च्युली मी आता फर्स्ट टाइमच झुकिनीची भजी बनवतीये. तर त्याच्यासाठी हे बेसनचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि तिखट टाकून घेतलेलं आहे, लाल तिखट. आणि थोडासा मी ओवा टाकतेय. तर असं हे बनवून घेतलंय. आता ह्याचा बेसनाचा घोळ बनवून घेणार आणि मग झुकिनी कापून घेते आता. हा, मला हे सांगत होतं की खूप लोकांना झुकिनी माहिती सुद्धा असेल किंवा माहिती सुद्धा नसेल. तर ह्याला झुकिनीला अजून एक नाव आहे, कॉर्जेट. तर काही लोक त्याला कॉर्जेट म्हणतात, काही लोक झुकिनी म्हणतात. तर अमेरिकेमध्ये जनरली सगळे झुकिनीस म्हणतात. आणि आता मी तुम्हाला दाखवते की हे कट करून आतमध्ये कसं असतं ते. ऍक्च्युली असं इंडियामध्ये कुठलं मिळतं का फळ किंवा भाजी, फळभाजी म्हणजे? मला तरी माहिती नाहीये. तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आता कट करते. तर मी मस्त इथं गरमागरम भजा करतीये. मला तर काही राहावे ना म्हणून मी म्हणलं आता टेस्ट करतो. अमेझिंग, इतका भारी फ्लेवर आहे झुकिनीचा, फ्रेश एकदम ऑर्गॅनिक. तर आता माझा स्वयंपाक झाला तर आणि आम्ही आता जेवायला बसतोय. तर तुम्हाला दाखवते की काय काय बनवलंय ते. तर इथं केली आहे वांग्याची भाजी आणि अशी झाली वांग्याची भाजी. मस्त दिसतीये ना. आता बघूया टेस्ट. अमंग वास येते. त्यानंतर इथे आहे आपली कच्च्या टोमॅटोची चटणी. काही लोक ह्याला कच्च्या टोमॅटोचा भरीत सुद्धा म्हणतात. तर इथे आहे आपल्या कच्च्या टोमॅटोची चटणी. या आहेत आपल्या झुकिनीच्या भजा. इथे आहे गरमागरम भाकरी. आणि हा मी सकाळी थोडासा खरडा केला होता. काही लोक याला ठेचा म्हणतात मिरचीचा, काही लोक खरडा म्हणतात. तर इथे आहे खरडा. चेतन, तुमचं ताट तयार आहे, तुम्ही जेवायला बसा आणि सांगा आता कसं झालंय सगळं ते. मला ही हिरव्या टोमॅटोची चटणी टेस्ट करायची आहे. कशी झालीय? खूपच मस्त झालीय. आणि जो आनंद आहे की आपल्या गार्डन मधून, बॅकयार्ड मधून आणलेल्या भाज्यांचं, आता ते आपल्या शेतच आहे, आपल्या शेतातलं आपण खातोय, वेगळाच आनंद आहे. तुम्ही सगळे पण या जेवायला आमच्या शेतातलं जेवण. वांग्याची भाजी पण मस्तच झाली आहे. भजे तर आपण टेस्ट केलेच होते ऑलरेडी, ते तर काय राहावलं. भजे तर करताना राहावलंच नाही, ते खाऊन घेतले. तर आत्ताच आमचं जेवण झालं आणि त्याच्यानंतर मी पटपट सगळं किचन आवरलं, त्यामुळे थोडासा दम लागलाय मला. पण आजचं जेवण इतकं भारी झालेलं ना, आणि ते पण स्वतःच्या बागेत ग्रो केलेल्या व्हेजिटेबल्स खाल्ल्यामुळे तर जास्तच जेवलं गेलं आणि पोट एकदम भरलंय. पण आता सगळं काम आवरून झालंय आणि सियाना आणि शौर्यची झोपायची वेळ झालेली आहे. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. जर व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.